कडकडून भूक लागली असेल, जेवण बनवायचा कंटाळा आला असेल आणि काहीतरी गरमागरम झटपट तयार होणारं खावंसं वाटत असेल, तर रात्रीच्या जेवणासाठी म्हणा किंवा दिवसासाठी असा मस्त गरमागरम सोया पुलाव एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा. बनवणे अगदी सोपी आहे, झटपट तयार होतो, चवीलाही खूप मस्त लागतो. भरपूर भाज्या घालून बनवतो आहे, त्यामुळे पौष्टिक सुद्धा आहे. नक्की ट्राय करून बघा. तर यासाठी मी 5 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. अर्धा ते 1 इंच आलं घ्यायचं आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी भाजून घेते आहे. आणि या सुद्धा घालूया. तुम्हाला जर लाल तिखटचा वापर करायचा असेल तर हिरव्या मिरच्या नाही घातल्या तरीही चालतील. मी लाल तिखट सोया पुलावमध्ये नाही घालणार आहे, म्हणून मी हिरव्या मिरच्या जास्त घातलेल्या आहे. मूठभर कोथिंबीर घालायची, दालचिनी घालायची, 4 ते 5 हिरवी वेलची घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचं, 5 ते 7 मिरे घालायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. हा प्रोटीनयुक्त पास्ता 100% गव्हापासून बनलेला आहे. ना यामध्ये मैदा आहे, ना आर्टिफिशियल कलर, ना प्रिझर्वेटिव्ह. 0 कोलेस्ट्रॉल आहे आणि ट्रान्स फॅटसुद्धा यामध्ये काहीच नाही. पास्ता बनवण्यासाठी मी अगारो या ब्रँडची स्टेनलेस स्टीलची ही कढई वापरते आहे. हा पास्ता तुम्ही डायरेक्टली ॲमेझॉनवरून ऑर्डर करू शकता किंवा तुम्हाला लिंक हवी असेल तर कमेंट करा, मी लिंक शेअर करेल. तर आता मुलांना मैद्याचा पास्ता खाऊ घालणे बंद करा. त्याऐवजी 100% गव्हाच्या पिठापासून बनलेला हा पास्ता मुलांना खायला द्या. नक्की ट्राय करा. सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे गरमागरम खिचडीसारखं काहीतरी खावंसं वाटतं. तर नेहमीची तीच खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर तुम्ही असा सोया पुलाव झटपट 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार करू शकता. बनवायलाही सोपा आहे आणि चवीलाही खूप मस्त लागतो आणि सोयाबीनमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे पौष्टिक सुद्धा आहे. वाटाणे ते तयार झालेलं आहे. आता आपण तांदूळ मोजून घेऊया. हा पुलाव मी 3 ते 4 लोकांसाठी बनवते आहे. त्यासाठी मी 1.5 कप एवढा तांदूळ घेते आहे. हा अर्धा कपचा मेजरिंग कप आहे. याने मोजून मी 3 कप तांदूळ घेतलेला आहे. घरचा तांदूळ असेल तर जुना तांदूळ वापरावा, कारण याचा पुलाव छान सुटसुटीत आणि मोकळा होतो. बासमती तांदळाचाही वापर तुम्ही करू शकता. बासमती तांदूळ घेत असाल तर धुवून झाल्यानंतर 1 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचा आणि नंतर वापरायचा. आता इथे मी खोलगट असा एक स्टॉक पॉट घेतलेला आहे. यामध्ये 2 ते 3 पडी तेल घालायचं आणि पुलावसाठी आपल्याला गरम पाणी लागणार आहे, तर पाणी सुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे घालायचं. जिरे तडतडलं की उभा आणि पातळ चिरलेला एक कांदा तेलामध्ये लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मस्त तांबूस रंगावर परतला गेला की यामध्ये एक सोललेला चिरलेला कच्चा बटाटा घालायचा. बटाटा सुद्धा मस्त 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचा. आता यामध्ये बारीक चिरलेला मी गाजर घालते आहे. ज्या भाज्या तुम्हाला आवडत नसतील त्या तुम्ही स्किप करू शकता आणि ज्या आवडत असतील त्या अजूनही तुम्ही घातल्या तरीही चालतील. बीन्स घालते आहे. भाज्या अजून मिनिटभरासाठी आपण परतून घेऊया. भाज्या छान परतल्या गेल्या की पुलावला चव छान येते. भाज्या मी हाय फ्लेमवरच परतते आहे. आता यामध्ये टोमॅटो घालूया. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले होते ते घालते आहे. त्यामुळे पुलावला मस्त चटपटीत अशी चव येते. 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. आता हाय फ्लेमवर हा टोमॅटो मी छान मॅश होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते घालायचं आणि छान परतून घ्यायचं. वाटण घातल्यानंतर गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, नाहीतर वाटण हे जळू शकतं. वाटण इथे परतून झालेलं आहे. आता मसाले घालण्यापूर्वी गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आणि यामध्ये मी 1 चमचा किचन किंग मसाला आणि 3 चमचे धनेपूड घातलेला आहे. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि मसाले मंद आचेवरच परतायचे. आता तुम्हाला इथे लाल तिखटचा वापर करायचा असेल तर तुम्ही घालू शकता आणि अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. सर्व नीट परतून घ्यायचं. आता 2 मोठी वाटी भरून सोयाबीनच्या वड्या घालायच्या. या वड्या मी पाण्यामध्ये भिजत घातलेल्या नव्हत्या. आपण सोया पुलाव शिजवण्यासाठी जे पाणी घालणार आहोत त्यामध्येच या वड्या छान शिजल्या जातात. पाण्यामध्ये भिजत घालण्याची गरज नाही. मिनिटभरासाठी परतून घ्यायच्या. आता यामध्ये मी अगदी थोडं पाणी घालते आहे. हे सर्व नीट परतून घ्यायचं. गॅस आता मध्यम आचेवर ठेवला तरीही चालेल. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं होतं त्यामध्ये मी थोडं गरम पाणी घालते आहे आणि हे वाटणचं पाणी सुद्धा मी फोडणीमध्ये घालते आहे. आता आपण पुलावमध्ये पाणी मोजून घालूया. तांदूळ कसा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतो. मी घेतलेला तांदूळ अगदी जुना आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण इथे जास्त लागणार आहे. मी त्याच कपनी मोजून सारखं प्रमाण सुरुवातीला घेतलेलं आहे, म्हणजे जेवढा तांदूळ होता तेवढंच सुरुवातीला पाणी घातलेलं आहे.
तांदूळ आता मी स्वच्छ धुवून घेते आहे. घरचा तांदूळ असल्यामुळे वेळेवर धुवून घालते आहे. बासमती तांदूळ असेल तर भिजत घालायचा आणि एवढं पाणी बासमती तांदूळाला घालण्याची गरज नाही. जेवढा तांदूळ असेल तेवढंच पाणी घालायचं. पण हा घरचा तांदूळ आहे आणि जुना असल्यामुळे मी दुप्पट पाणी घातलेलं आहे. 6 कप आपण तांदूळ घेतलेला होता, म्हणजे 1.5 कप घेतलेला होता, तर मी इथे 3 कप एवढं पाणी घातलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व नीट मिसळून घ्यायचं. सुरुवातीला गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा. तांदूळ घातल्यानंतर गॅस लो फ्लेमवर ठेवायचा नाही, हाय फ्लेमवरच ठेवायचा. तर आता पाण्याला उकळी आली की आपण तांदूळ घालूया. सर्वात महत्त्वाची टीप जी तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे, घरचा तांदूळ वापरत असाल तर भिजत अजिबात घालायचा नाही. धुतल्याबरोबर लगेच शिजवायला घालायचा. बासमती तांदूळ असेल तर अर्धा ते 1 तासासाठी भिजत घालू शकता आणि बासमती तांदूळ जास्त वेळ शिजवण्याची गरज पडत नाही. तुम्ही वेगळा तांदूळ शिजवून असा फोडणीमध्ये सुद्धा घालून घेऊ शकता. सर्व तांदूळ घालून झाल्यानंतर एकदा नीट मिसळून घ्यायचं आणि गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा. जोवर 80% पाणी आटत नाही तोवर आपल्याला गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे. मला अर्धा कप पाणी कमी वाटत होतं म्हणून मी परत इथे अर्धा कप कडकडीत गरम पाणी घातलेलं आहे. पुलावमध्ये गरमच पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही. आता तुम्ही इथे पाणी बघू शकता 20% शिल्लक राहिलेलं आहे. अशा वेळी यावर झाकण ठेवायचं. फक्त हलके-हलके बबल्स दिसत आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. झाकण ठेवायचं आणि तुमच्याकडे जर अशी जाळी असेल ना, तर गॅसवरची ही जाळी ठेवायची आणि हाईट वाढवून घ्यायची. म्हणजे तळाशी हा पुलाव लागणार नाही. आणि 10 ते 15 मिनिटासाठी छान शिजवून घ्यायचा. गरमागरम सोया पुलाव इथे तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालायची आणि नीट एकदा मिसळून घ्यायचं. पावसाळ्यामध्ये असा गरमागरम पुलाव सोबत ताक आणि मठ्ठा असेल ना, तर मजाच येते. बघितलं तुम्ही, आपण जो पुलाव बनवला ना, यासाठी अगदी थोड्या जिन्नसचा वापर केलेला आहे. कमीत कमी साहित्य वापरून, कमीत कमी वेळामध्ये हा पुलाव तयार होतो. आणि हो, तुम्हाला जर पातेल्यामध्ये बनवायचा नसेल, तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हा पुलाव बनवू शकता. पाणी घातल्यानंतर कुकरच्या 3 शिट्या काढून घ्यायच्या मध्यम आचेवर आणि हा पुलाव तुमचा झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होईल. चवीलाही खूप मस्त लागतो, बनवायला वेळही कमी लागतो. मुलांना टिफिन बॉक्समध्ये देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे किंवा तुम्हाला भाजी-पोळी खाण्याचा कंटाळा आला असेल, तर असा गरमागरम सोया पुलाव नक्की एकदा माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा. तर तुम्हाला ही सोया पुलावची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पुढेही बघायच्या असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओमध्ये जो स्टॉक पॉट मी वापरलेला आहे, हा इंडस व्हॅली या ब्रँडचा आहे. तुम्हाला जर मागवायचा असेल तर मला कमेंट करा. मी स्टॉक पॉटची लिंक तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हा सोया पुलावची रेसिपी मी हिंदी चॅनलवर सुद्धा अपलोड करणार आहे. घरोघरी अन्नपूर्णा हिंदी या नावाने माझे YouTube चॅनल आहे. त्या चॅनलवर तुम्ही याच रेसिपी हिंदी भाषेमध्ये सुद्धा बघू शकता. तर हिंदीमध्ये बघायचं असेल तर घरोघरी अन्नपूर्णा हिंदी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठीमध्ये बघायचं असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि Facebook पेजवर बघायचं असेल तर Facebook पेजला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेट होणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.